आंतरराष्ट्रीय संबंधाच्या स्वरूपाची आपण आता चर्चा करत आहोत. पहिला मुद्दा जो आहे तो मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय आंतरविद्याशाखीय आहे. आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय आंतरविद्याशाखीय म्हणजे या विषयाचा अभ्यास करता करता आपण सोशल सायन्स किंवा ह्युमॅनिटीज या विषयाच्या अभ्यास कक्षेमध्ये जे जे विषय येतात, हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, या विषयांचा देखील अभ्यास आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास केल्यामुळे होऊ शकतो. आणि म्हणून हा विषय हा आंतरविद्याशाखीय आहे. इंग्रजीमध्ये याला इंटरडिसिप्लिनरी असं म्हणतात. उदाहरणार्थ, इतिहासावर प्रभाव पाडणारे वेगवेगळे घटक असतात आणि त्या घटकातनं वेगवेगळे ऐतिहासिक प्रारूप तयार होत असतात, मॉडेल्स तयार होत असतात. या मॉडेल्सचं संकलन आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास केल्यामुळे केलं जाऊ शकतं. किंवा जॉग्रफी किंवा भूगोलामध्ये अनेक लहान लहान गोष्टींचा सूक्ष्म पद्धतीने अभ्यास होतो. आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासामध्ये स्ट्रॅटेजिक लोकेशन किंवा सामरिक स्थान याचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास होतो. किंवा सुरक्षितता म्हणजे जॉग्रफीसाठी आवश्यक असलेले वेगवेगळे विषय किंवा माहिती, या माहितीचं संकलन आणि अचूक अंदाज देखील आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास केल्यामुळे लावला जाऊ शकतो. त्यामुळे याचं स्वरूप हे दिवसेंदिवस हे इंटरडिसिप्लिनरी किंवा आंतरविद्याशाखीय बनत चाललेलं आहे. प्रत्येक देशाचा इतिहास असतो आणि प्रत्येक देशाची राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था ही त्या इतिहासाचं परिपाक असते आणि त्या इतिहासावर प्रत्येक इतिहासाच्या टप्प्यावर काही मूल्य प्रभावित करत असतात. त्यामुळे प्रत्येक देशाचा इतिहास जो आहे हा त्या देशाच्या संस्कृती आणि ऐतिहासिक मूल्यावर तयार झालेला असतो. आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करताना प्रत्येक देशाची सूक्ष्म माहिती ही अभ्यासली जाते. संशोधक या माहितीच्या आधारे प्रत्येक देश आणि त्या देशाचं वर्तन आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये एकाच बाजूला किंवा एकाच दृष्टीने का आणि कशा पद्धतीने होत असतं याचा अभ्यास केला जातो. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय संबंध हे प्रत्येक देशावर प्रभाव पाडणारी ऐतिहासिक मूल्य, सांस्कृतिक मूल्य कोणते असतात याच्या देखील खोलामध्ये जातो. आणि अशा पद्धतीने आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास करता करता आपल्याला इतर विषयांचा देखील अभ्यास करावा लागतो. आणि म्हणून पहिला मुद्दा जो आहे तो मुद्दा आहे आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय आंतरविद्याशाखीय आहे. आणि म्हणून जगामध्ये कोणत्याही विद्यापीठामध्ये आपण गेलो तर त्या विद्यापीठामध्ये आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय शिकवला जातो. आणि आता तर आंतरराष्ट्रीय संबंधाच्या कक्षेमध्ये येणारे इतर लहान लहान विषय देखील भरपूर आहेत. उदाहरणार्थ मेरीटाईम आहे किंवा सिक्युरिटी किंवा रिजनल स्टडीज एक्सेट्रा एक्सेट्रा.